मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं प्रसन्न व्यक्तिमत्व जर कोण असेल आमच्या संगीत क्षेत्रात तर ते पंडित तुळशीदास नार्वेकर आहेत आणि त्यांच्या सगळी नवीन पिढीतील कलाकारांना शुभेच्छा असतात. आज हेमंत जोशी यांनी जवळजवळ 200हून अधिक सोलोचे कार्यक्रम केलेले आहेत. ते आपल्या ठिकाणी या धारवाड ठिकाणी काटणेकर बुवा आणि कुर्डीकर सर यांची संयुक्त रीतीने गुरुपौर्णिमा साजरी करतात. त्यांच्यासाठी त्यांना जोरदार टाळ्या दिल्या पाहिजे. एक अनोखा कार्यक्रम त्या या शास्त्रीय संगीतातील सर्व संगीतातले संत असं ज्यांना म्हणायला पाहिजे त्या सर्वांना एकत्र करून हे शास्त्रीय संगीत परत एकदा समाजामध्ये त्याला मान्यता प्राप्त करण्याचा हा मला वाटतं एक छोटासा प्रयत्न आहे, पण खूप मोठा प्रयत्न आहे. तुकाराम भाऊ उबल इतर सर्व मंडळी गेले कित्येक वर्ष हा उपक्रम चालवत आहे. संगीत हा आमच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि ती शेवटी संगीताची रुची ज्याला आहे त्याला योग्य पद्धतीने कळतं. जिभेवर साखर घेतल्यानंतर साखरेची गोडी कळते. संगीतातलं म्हणजे रुची ही हे संगीत ऐकल्यानंतर ज्याला कळते आणि म्हणूनच अशा रुचीतून खूप कलाकार आपल्या देशाने आपल्या गोव्याने सगळ्यांना दिलेले आहेत. वेदापासून आलेलं आपलं हे संगीत, पण संगीत सुद्धा एक थेरपी आहे. म्हणजे आपण आपलं जीवनमान सुधारण्यासाठी संगीताची केवढी गरज आहे हे मला वाटतं आम्ही सर्व जाणतो आणि त्याचा योग्य पद्धतीने ही रुची वाढवून त्याचा योग्य पद्धतीने उपयोग समाजाला करून दिला पाहिजे. जागृती या माध्यमानं ती जागृती अशाच पद्धतीने समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे अशा संस्था करत आहे त्या संस्थेचं मी मनापासून अभिनंदन करतो.